केंद्र सरकार ने काढलेल्या आज शेतकरी विरोधी कायद्यासाठी एक दिवसीय शेतकऱ्यांचा बंद पुकारण्यात आलेला आहे, भारत बंद करण्यात आलेला आहे। आपण आलेलो आहोत नवी मुंबईतील एपीएमसी मार्केट मध्ये। आपण बघतो इथे एपीएमसी मार्केट मध्ये कडकडीत बंद पुकारण्यात आलेला आहे, पाचही बाजारपेठा बंद करण्यात आल्या होत्या। एक दिवसभरामध्ये अनेक गाड्यांची इथे शेकडो गाड्यांची आवक जावक होत असते, परंतु आज एकही गाडी या आवारामध्ये आलेली दिसत नाहीये। त्याचबरोबर पाचही बाजारपेठा पूर्णपणे बंद असल्यामुळे हा बंद पूर्ण बंदमध्ये सगळ्यांचा सहभाग झालेला दिसत आहे। तर एक नव्या नवी शेतकरी कायदा विरोधात हा जो बंद पुकारण्यात आलेला आहे, तर हा बंद हा कायदा त्वरित रद्द करावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांबरोबर करण्यात येत आहे। तर शेतकऱ्यांबरोबरच या नव्या कायद्यामुळे माथाडी कामगारांच्या रोजगाराचा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे। तर हा प्रश्न कसा निर्माण झालेला आहे, हा मोठा मुद्दा इथे मांडला जात आहे, त्यामुळे माथाडी कामगारांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये इथे सहभाग दर्शवला जात आहे। कविता लोखंडे, जय महाराष्ट्र न्यूज, नवी मुंबई।